साताऱ्यामध्ये शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन करताना दिसलेत. सामान्य जनतेला उद्यापासून प्रदर्शन पाहता येणार आहे. लंडन मधून आणलेली वाघ नख देखील या प्रदर्शनात ठेवण्यात आलेली. एकतर त्या वाघ नखांबद्दल प्रयत्न केला सरकारनी, सरकारचा कौतुक आहे, आनंद आहे. पण इंद्रजीत दादा असं सारखं म्हणतात जे की त्यांचं म्हणणं आहे की त्यांना म्युझियम मधूनच पत्र आलेलं आहे. जिथून ही वाघ नखं आली आहेत त्याच म्युझियमनी पत्र लिहिलंय इंद्रजीत सावंतांना की ही वाघ नखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही हे माहिती नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने आजच्या त्यांच्या कार्यक्रमात खरं कधीतरी बोलावं आणि सांगावं महाराष्ट्राच्या जनतेला की वाघ नखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही. हा पहिला मुद्दा की शाळांसाठीही ते वेगळा वेळ ठेवणार आहे. तर जर मुलांना एक म्युझियम ओरिजिनल पीस आपण जाणार होतो आणि नंतर काही कालावधी नंतर सरकारच लोकांना फसवतं असं झालं तर मुलांच्यावर काय संस्कार होतील. महाराष्ट्रातील आणि देशातील असंख्य शिवप्रेमींना हे बघायला मिळणार आहे. आता हे विरोधकांना किंवा राजकीय ज्यांना ह्याला हे द्यायचंय किंवा ज्यांना राजकीय भीती वाटते किंवा ह्याचं आपल्याला काहीच हे मिळणार नाही, म्हणजे आपण ह्याचं काय आपण ह्याच्यासाठी काही करू शकलो नाही किंवा केलं नाही, इच्छाच नव्हती. आता त्यांचं हे चाललंय की आता त्या वाघनखांबद्दल प्रश्न उभा करायचा किंवा ही खोटी खरी आहेत का खोटी आहेत. बरं, ह्याच्याबद्दल शासनानं सगळ्यांनी या वेळ मला वाटतंय विधानसभेमध्ये सुद्धा सुधीरभाऊंनी सगळं आहे ते क्लॅरिफिकेशन दिलंय. लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधामध्ये जी वाघनखं वापरली त्याचं आगमन इथं झालं. आज आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या वाघनखांचं आज उद्घाटन झालंय. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.